हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या चाने नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा सोबत बेलायकॉनवरतीही क्लिक करा हाची सुबोध गुरूंचा या यूट्यूब चॅनेलवरती सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत श्री दत्त गायत्री मंत्र एकशे आठ वेळा जप नाम तर दत्त गायत्री मंत्र हा एक अतिशय सिद्ध आणि शक्तिशाली मंत्र आहे जीवनामध्ये सुख आणि आत्मिक शांती प्राप्त करून देणारा हा मंत्र आहे तर जरूर ऐका व्हिडिओ आवडल्यास ला, व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका चला तर ऐकूया श्री दत्त गायत्री मंत्र ओम दिगंबराय अत्रिपुत्राय धीमयी तन्नो दत्त प्रचोदयात ओम दिगंबराय अत्रिपुत्राय धीमयी तन्नो दत्त प्रचोदयात ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तप्रचोदयात् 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 ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तप्रचोदयात् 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 ॐ ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तप्रचोदयात् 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 ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तप्रचोदयात् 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 ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात् ॐ दिगम्बराय विद्महे अत्रिपुत्राय धीमहि तन्नो दत्तप्रचोदयात् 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 ओम दिगंबराय अत्रिपुत्राय धीमयी तन्नो दत्त प्रचोदयात मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद